जॉन जॉनी जनार्दन जब मिलते हैं तीनों. बघूया काय करतात तिघे मिळून. हे तिघे आहेत विराज पवार, संजय मांडवकर आणि पब्यादादा चंदरकर. कचऱ्यातून कला किंवा वेस्टेज मटेरियल जे इथे तिथे पडलेले असतं, जे इथे आता सळ्या आहेत, लोखंडी सळ्या आहेत. आणि बघूया आपण या सळ्यांपासून हे तिघे काय बनवत आहेत. ते सळ्या त्यांनी एकत्र केलेल्या आहेत. वेल्डिंग मशीन आहे आणि त्या वेल्डिंग मशीनमधून आगीचे लोळी येऊ लागलेले आहेत. हे आगीचे लोळ आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहू शकत नाही, म्हणजे पाहूही नाहीत, कारण डोळे खराब होतील. आणि आपल्याला हा व्हिडिओ बघायचा आहे किंवा इतर अनेक व्हिडिओ बघायचे आहे, हे जग बघायचं आहे, जगाचे व्हिडिओ बघायचे आहेत, त्यासाठी डोळे फार महत्त्वाचे आहेत. तर पाहूया हळूहळू ते एक कलाकृती तयार करतायत. प्रत्यक्ष निर्मात्याने किंवा परमेश्वराने हे विश्व कसं निर्माण केलं असेल, काय काय जुगाड केले असतील, काय जोड तोड फोड, कदाचित कचऱ्यातून कलासुद्धा निर्माण केली असेल आणि आपल्याला निर्माण केलं असेल, ही शक्यता नाकारता येत नाही. तर हे कलाकार तिघेजण बघूया. आता जवळजवळ हे अर्ध काम होऊन गेलं आहे. आता थोडंफार जुळलेलं आहे, काही भाग जुळलेले आहेत आणि असं दिसतंय की आता ते एक स्टँड तयार करत आहेत लोखंडी सळ्यांनी मिळून, सळ्यांचं, की ज्यावर आपल्याला काही वस्तू ठेवता येतील. तर आता हा एकच कलाकार उरलेला आहे. दोघे कलाकार दुसऱ्या कामात बिझी आहेत. आणि विराज पवार स्वतः हे काम करत आहे, अतिशय कसबी कलाकार, आणि त्याने जवळजवळ हे पूर्णत्वास नेलेलं आहे. त्याची पायी आता तो जोडत आहे आणि हे स्टँड तयार होत आलेलं आहे. बघा कसं स्टँड सुंदर तयार झालं आहे. असं हे उपयुक्त स्टँड तयार झालं आहे बघा. धन्यवाद विराज आणि टीम.